तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आंगणेवाडी यात्रा यांचं या चॅनलच्या स्थापनेपासूनच अतूट नातं आहे। आई भराडी देवीचं महात्म्य जगभरातल्या कोकणवासियांपर्यंत सर्वात कोणी प्रथम पोहोचवलं असेल तर ते फक्त यापूर्वीच्या सिंधुदुर्ग लाईव्हनं आणि आताच्या कोकण 7 लाईव्हनं। या वर्षीच्या यात्रेत कोकण 7 लाईव्हच्या स्वागत कक्षाला अनेक दिग्गजांनी भेट देऊन आमच्या वाटचालीला शुभेच्छा दिल्यात आणि आमच्या जगभरात पोहोचलेल्या थेट प्रक्षेपणाचं कौतुक केलं। कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करायची असेल तर कोकणचं दैवत आई भराडीच्या चरणी लीन व्हावं लागतं। आई भराडीचा आशीर्वाद त्यानंतर कायम आपल्या लेकरांवर राहतो। आम्ही जेव्हा कोकणात सर्वप्रथम सिंधुदुर्ग लाईव्ह या चॅनलची सुरुवात केली तेव्हा याच आई भराडीनं आम्हाला रस्ता दाखवला। त्यामुळे आम्ही आहे त्या साधनांनिशी आई भराडीच्या सेवेसाठी त्यावेळी आंगणेवाडीत दाखल झालो। या यात्रेत आम्ही आमचा स्वागत कक्ष सुरू केला, मान्यवरांच्या मुलाखती घेतल्या आणि त्या लाईव्ह दाखवल्या। हाच प्रयोग गेली काही वर्ष सुरू होता। त्यानंतर आम्ही यावर्षी पुन्हा आमचा सुसज्ज स्वागत कक्ष उभारला। श्री भराडी देवी तीर्थक्षेत्राच्या श्री आंगणे कुटुंबानं आम्हाला ही संपूर्ण यात्रा लाईव्ह करण्याची संधी दिली। ही आमच्यासाठी आई भराडीची सेवा करण्याची सर्वात मोठी संधी होती। हे लाईव्ह करत असताना तब्बल 4 कॅमेऱ्यांच्या माध्यमातून आणि अत्याधुनिक यंत्रणांचा वापर करून हे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आलं। आमचे अनेक दर्शक आणि हितचिंतक आमच्या स्वागत कक्षाकडे येऊन आम्हाला शुभेच्छा देत होते। यात दिग्गज नेत्यांचाही समावेश होता। यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, आमदार नितेश राणे यांनी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी आणि संचालक बाबा परब यांच्या सोबत भेट देऊन आमच्या चॅनलशी संवादही साधला। परमपूज्य गावडे काका महाराज यांनीही भेट देऊन आम्हाला आशीर्वाद दिले। मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अन्य मंत्री काय बोलले हे सुद्धा आम्ही या थेट प्रक्षेपणात दाखवलं। हे सगळं आम्ही करू शकलो ते फक्त आंगणे परिवारानं आम्हाला दिलेल्या या सेवा करण्याच्या संधीमुळे। त्यानंतर सर्वात मोठं मिशन होतं ते भाजप महासभेचं। या महासभेच्या जय्यत तयारीसाठी कोकण 7 लाईव्हच्या टीमवरही मोठी जबाबदारी होती। या महासभेत दाखवल्या गेलेल्या सर्व व्हिडिओ तयार करण्याचं कामही आम्ही करून दाखवलं। आमच्या प्रोडक्शनला वरिष्ठ नेत्यांसह उपस्थितांची भरभरून दाद मिळाली। या वाटचालीत एक टप्पा गाठत असतानाच आज भराडी देवी यात्रेचं थेट लाईव्ह करण्याची संधी आम्हाला मिळाली। तसेच सिंधुदुर्ग भाजपच्या ऐतिहासिक सभेच्या कामकाजात सहभागी होण्याची संधी मिळाली। हा आमच्या टीमच्या वाटचालीतील अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे। ब्युरो न्यूज, कोकण 7 लाईव्ह। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।